प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. नगर परिषद सावंतवाडीचे आरोग्य व क्रीडा सभापती नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांचा 51वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध स्तरातील मान्यवरांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. नगराध्यक्ष चषक स्पर्धेच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमात त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसंच जयप्रकाश चौक मित्रमंडळ, जुना बाजार मित्रमंडळाकडून नगर परिषदेच्या सभापती कक्षात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणेसाहेब शुभदादेवी भोसले, नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर, माजी नगराध्यक्ष संजू परब, महिला सभापती दीपाली भालेकर, नियोजन सभापती आनंद नेवगी, पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर, नगरसेवक दुलारी रांगणेकर, नीलम नाईक, ॲडव्होकेट सायली दुवाशी, सुकन्या टोपले, ॲडव्होकेट सिद्धार्थ भांबुरे, अजय गोंदावळे, देवा टेमकर, सुनीता पेडणेकर, शर्वरी धारगळकर, स्नेहा नाईक आदींसह नगरसेवक नगरसेविका उपस्थित होते.